घरोघरी तिरंगा हे अभियान देशात सर्वत्र दिनांक 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान राबविण्यात येणार आहे. या अभियानाच्या जनजागृतीसाठी आज अकोला शहरातील प्रमुख मार्गावरून युवक युतीचे रिले दौड आयोजित करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयापासून आज सकाळी 10 वाजता ही दौड सुरू झाली. निवासी उपजिल्हाधिकारी संजय खडसे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर निलेश अपार, गजानन महल्ले, जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश कुलकर्णी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या रिले दौडला मान्यवरांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखविण्यात आली. ही दौड जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून निघून अशोक वाटिका, सिव्हिल लाईन रस्त्यावरून 12 ज्योतिर्लिंग मंदिर, जटारपेठ चौक, सातो चौक, रेल्वे स्टेशन, शिवाजी महाविद्यालय मार्ग, अशोक वाटिका व फ्लायओव्हर पुलावरून जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय येथे या दौडचा समारोह करण्यात आला. या दौडने आज नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. शहरातील प्रमुख मार्गावरून जाताना हे युवक युवती भारत माता की जय च्या घोषणा देत होते, त्यांना नागरिक प्रतिसाद देत होते. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात राष्ट्रगीताची या दौडचा समारोह करण्यात आला. आज भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि घरघर तिरंगा हा उत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून आज अकोला शहरामध्ये 7.5 किलोमीटरचा रिले धावण्याचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवला होता. यामध्ये पोलीस विभाग आणि क्रीडा विभागाचे सर्व खेळाडू आणि पोलीस विभाग यांचे सर्व धावपटूंनी भाग घेतला. मी पोलीस विभाग आणि क्रीडा विभागाचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि या माध्यमातून निश्चितपणे विद्यार्थ्यांमध्ये पण जोश आला आणि धावत धावत सर्व तिरंगा आता आपण बघत आहात. सर्व युगांनी 7.5 किलोमीटर हा तिरंगा घरोघर फैलवण्याचं आवाहन अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने लोकांना केलेलं आहे. ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.